नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं मराठी ब्लाऊज कटिंगमध्ये स्वागत आहे। तर बघा, आपल्याला आज 44 छातीचं मापाची पेपर कटिंग करायची आहे। तर मला अशी कमेंट आली होती एका ताईंची का ताई 44 साईजच्या मापाची कटिंग दाखवा। तर मी त्याच्यानुसार हा व्हिडिओ बनवते आहे। तर मग चला, तुम्हालाही असं प्रकारचे जर वाटलं की कटिंग आपल्याला कोणती जमत नाही तर तुम्ही बिनधास्त मला कमेंटमध्ये सांगू शकता। तर मी तुम्हाला त्याच्यानुसार व्हिडिओ नक्की टाकीन। तर बघा, चला आपण बघूया 44 साईजची पेपर कटिंग कशी करायची। तर आता सगळ्यात आधी इथं तुम्ही बघू शकता, मी एक पेपर घेतला आहे आणि इथं ही बंद बाजू आहे। तर आपलं माप आहे उंची 15 इंच, छाती 44 इंच, कमर आहे 38, बाही आहे 5 आणि दंडघेर आहे 7.5 इंचाचा आणि मागचा गळा आहे 11 इंचाचा। तर आपण ह्या मापानुसार पेपर कटिंग करणार आहोत। तर मग चला व्हिडिओला सुरुवात करू। तर आपण सगळ्यात आधी बंद साईडच्या बाजूने माप टाकायचं आहे आपल्याला। तर आता इथं उंची आहे, सगळ्यात आधी उंचीचं माप टाकायचं आहे। तर उंची आहे 15 इंच, तर आपण त्याच्यामध्ये 1 इंच मिळवायचं आहे, म्हणजे होईल 16 इंच। तर आपण सर्वात आधी 15 इंचावर मी सरळ रेष मारून घेते। सॉरी, त्याच्यामध्ये 1 इंच मिळवला आहे, 16 इंच। आता आपण इथं माप टाकणार आहोत शोल्डरचं। तर इथं शोल्डरचं माप घ्यायचं आहे आपल्याला 6 इंच। आता खाली मोंढा घ्यायचा आहे आपल्याला। तर मोंढा मी घेणार आहे 6.25 इंचाचा। आता घडीचा 44 छातीचा चौथा भाग किती होतो? तर आपला चौथा भाग होतो 11 इंच। 44 छातीला तुम्ही 11 44 छातीचा चौथा भाग येतो 11 इंच। तर आपण सगळ्यात आधी 11 इंचावर खून करून घेऊ आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला मिळवायचं आहे शिलाई मार्जिन साठी 2 इंच। तर तुम्ही 1.5 इंच ही मिळवू शकता। आणि आपण इथं सरळ रेष मारून घ्यायची आहे। आता मोंढा घ्यायचा आहे आपल्याला हा 1.5 इंचाचा। तर हा मोंढाचा 1.5 इंचाचा भाग होईल हा आपला पाठीमागच्या गळ्यासाठी। तर आपण सगळ्यात आधी तो आखून घेऊ। तर नेहमी काय करायचं आहे, ज्या पण वेळेस तुम्ही डीप नेक गळा घेशाल, म्हणजे पाठीमागचा गळा हा मोठा असेल तुमचा जास्त, त्यावेळेस आहे ना अर्धा इंच इथं नेहमी खाली ना मोंढ्यामध्ये अर्धा इंच इथं डाऊन करून घ्यायचं आहे आणि इकडं गळ्याच्या साईडनी अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं आहे शोल्डर। तर आपण 3 ठिकाणी अर्धा इंचानी डाऊन करून घेणार आहोत। तर बघा, इथेही आपल्याला अर्धा इंचाने डाऊन करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या ब्लाऊजची फिटिंग एकदम व्यवस्थित बसेल। तर आता हा झाला। आता हा मोंढा होता आपला पाठीमागच्या गळ्याचा। आता इथं आतला जो आपण अर्धा इंच डाऊन केलं त्यापासनं मी इथं 1 इंचावर मोंढ्याला सेप देते आहे। तर अशा प्रकारे देऊन घ्यायचं आहे। इथपर्यंत आपलं क्लिअर झालं। आता इथं आपण गळा रुंदी घेणार आहोत 2.5 इंचाची आणि पुढचा गळा घेणार आहोत 7 इंचाचा। आणि खालची गळा रुंदी ही घेणार आहोत 2.5 इंचाची। तर हे बघा, इथं गळा तुम्ही 6.5 इंचाचा पण घेऊ शकता, कारण की जे मोठं माप असतं त्याने काय होतं, जास्त गळा मोठा झाला पुढचा
तर आपलं पुढचा गळा उतरतो, म्हणजे आपलं ब्लाऊजचा गळा पुढं उतरतो. तर काय करायचं, तुम्ही 6.5 पण घेऊ शकता आणि 7 पण आवडीनुसार असतो गळा. तर मी 7 इंचावर टाकला आहे आणि इथं गळ्याला गोल आकार द्यायचा आहे. तर आपल्या इथपर्यंत क्लिअर झालं. आता आपल्याला टाकायचं आहे योकपट्टीचं माप. तर इथं जे आपण अर्धा इंच डाऊन केलं आहे तिथून आपल्याला योकपट्टीचं माप टाकायचं आहे 13 इंचावर. तर आपण 13 इंचावर इथं सरळ एक रेष मारून घेणार आहोत. आता इथं आपण योकपट्टीवरून इथं पाव इंचावर वरती आपल्याला सेप देऊन घ्यायचा आहे. तर मी इथं 2.25 इंचावर असं छोटंसं खून करून घ्यायचे आहे. आपल्याला इथं वर पाव इंच घेतलं आणि इथं खाली 2.25 इंच घेतलं, अशा प्रकारे. आता आपल्याला टाकायचं आहे कटोरीचं माप. 44 छातीसाठी आपल्याला घ्यायची आहे कटोरी, आपल्याला इथे 6.5 इंचाची. तर हे बघा इथं मैत्रिणींनो, ज्या वेळेस तुम्ही आता इथं आपण अशी रेष मारू बरोबर, आणि आपला गळा येईल असा, आपल्या जी कटोरी आहे ती येईल आपली पूर्ण अशी येणार आहे, अशी येणार आहे. जर कोणालाही आपली जी क्रॉसपट्टी आहे ही क्रॉसपट्टी कमी आवडत नसेल, म्हणजे इतकी छोटी होणार आहे ही, कारण इकडनं अर्धा इंच मार्जिन मध्ये जाणार आहे आणि मग ही आपली क्रॉसपट्टी छोटी पडत, तर काय करायचं आहे, तर आपण इथं सगळ्यात आधी कटोरी आपल्याला नंतर वाढवता येते. तर त्याच्यासाठी मी आधी आपली 5.5 इंचाचीच कटोरी घेते. तर आपण ही कटोरी वाढवताना आपली 6.5 इंचाची कटोरी करून घेणार आहे. आणि इथं जे आपण गोल राऊंड दिला तिथूनच आपल्याला हे पॉइंट जोडून घ्यायचे. तर आपण हे नंतरून कटोरीमध्ये 6.5 इंचाची कटोरी करून घेऊ, कारण ही जी आपली क्रॉसपट्टी आहे ही खूप कमी पडते मग. पण जर आवडत असेल तुम्हाला, जर कटोरी तुम्हाला जर इथं क्रॉसपट्टी छोटी आवडत असेल तर तुम्ही इथं 6.5 इंचाची कटोरी टाकून घेऊ शकता. अशा प्रकारे 6.5 इंचाची कटोरी टाकून घेऊ शकता. नाहीतर आपण ही कटोरी वाढवताना नंतरून वाढून घेऊ. तर आपण एवढे पार्ट जे तयार केले आता हे कटिंग करून घेऊ. तर बघा मी इथं आपण पेपर कटिंग करून घेतली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता आपली ही क्रॉसपट्टी एकदम मापात आहे. तर आपण आता ह्या कटोरीमध्ये कटोरी वाढून घेऊ आपण बरोबर. तर आपण आता दुसऱ्या पेपरवर आपण कटोरी वाढून घेणार आहोत. तर इथं बघा आता आपण सगळ्यात आधी आपण ह्या कटोरीचा टक्स काढून घेऊ, एकदम मधला पॉइंट काढून घेऊ आपण. आणि ह्या टक्स पासून आपल्याला वरती घ्यायचा आहे 1 इंच. तर आपण 1 इंचावर पण एक टक्स मारून घेऊ. तर काय करू आपण आता ही कटोरी याच्यावर आहे अशीच आखून घेऊ.
आपण हा पॉइंट पण देऊन घ्यायचा आहे बरोबर अशा प्रकारे. आता काय करायचं आहे तर आपण सगळ्यात आधी आपण 1 इंच कटोरी कमी घेतली होती. ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करीत होतो त्यावेळेस आपण 1 इंच कटोरी कमी घेतली होती. तर आपण ती याच्यामध्ये सगळ्यात आधी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर आपण दोन्हीही साईडने अर्धा इंच सगळ्यात आधी वाढून घेऊ, म्हणजे आपली ही इथं कटोरी बरोबर वाढून जाईल. आता आपण जे अर्धा इंच वाढवलं त्यापासून आपण आता प्रत्येक कटोरीमध्ये 1.25 इंच वाढवायचो. तर आपण आता हे माप थोडं मोठं आहे तर काय करायचं आहे 1.5 इंच वाढवायचं आहे इकडं कडेने आणि इथं सरळ रेष मारून घ्यायची. तर इकडनंही 1.5 इंच वाढवून घ्यायचं, म्हणजे आपण कटोरीला दोन्ही साईडनी 2 इंचांनी वाढवून घेतली. ह्या साईडनी 2 इंच आणि ह्या साईडनी 2 इंच आणि इथं मात्र अर्धा इंच कंपल्सरी प्रत्येक कटोरी वाढवताना वाढून घ्यायचं आहे, जे आपलं इथं शिलाई मार्जिन मध्ये जाणार आहे. आता इथं आपण जे 1.5 इंच वाढवायचं होते तुम्ही इथं 1.25 इंच वाढवायचं आहे आणि हे पॉइंट इथं मिळवून घ्यायचे आहेत. जर तुमची कटोरी 45, 46, 48 ते 50 पर्यंत कटोरी असते तर त्यामध्ये तुम्ही 3 इंच मिळवू शकता. ह्या पॉइंट पासून तर इथं 3 इंच घेऊ शकता. तर आपला आता इथं बसणार आहे 2.25 इंच. आणि आता हे एवढेही पॉइंट जोडून घ्यायचे आहेत. इथं कडे असं थोडंसं कमी आणि नंतर खाली बरोबर आपण इथं वाढून घ्यायचं आहे. तर इथं सुंदर असा शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपली कटोरी ही सुंदर बसेल. तर ही आपली कटोरी 44 इंचाची इथं तयार झाली आहे. तर आपण आता हिला कट करून घेऊ. तर आपली इथं कटोरी कट झाली आहे. तर आता इथं काय करायचं आहे तर आपण याचा पॉइंट कसा काढायचा ते पाहणार आहोत. तर काय करायचं, जो आपला गोल भाग आहे तो आपण इथं असा ठेवून घ्यायचा आहे या मध्यावर. तर हे बघा अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. आता आपण जी ही गोल कटोरी इथं ठेवली आहे, गोल भाग जो आहे तो याच्यावर ठेवून घ्यायचा आहे आणि आपला इथं थोडासा भाग सुटणार आहे तो इथं अर्धा 1.25 इंच जेवढं सुटलं आहे तेवढंच इथं पण घेऊन इथून आपली जेवढी कटोरी आपली निम्मी कटोरी किती बसली होती तर आपली इथं कटोरी ही किती बसली त्याच्या निम्म घ्यायचा आहे, जो आपला इथं टक्स पॉइंट निघणार आहे. तर इथं निघला आहे 3.25 इंच. तर आपण 3.25 इंचावर इथं आपला टक्स पॉइंट घेणार आहोत. इथून मोजून घ्यायचा आहे आणि याच्यावर अशा प्रकारे खूण करून घ्यायची आहे आणि यालाही आपण इथं पॉइंट काढायचा आहे. तर इथं 44 साईजची आपली कटोरी तयार झाली आहे. तर सुंदर असा आकार आपला इथं तयार झाला आहे, कटोरी तयार झाली आहे. तर टक्स पॉइंट जो मी सांगितला त्या प्रकारे घेतला तर कटोरी आपली
एक साईडला आपला हा जो पॉइंट आहे कटोरीचा तो इकडं तिकडं सरकत नाही, एकदम व्यवस्थित बसतो. तर अशा प्रकारे पण तुम्ही पॉइंट जे टक्स आहे तो घ्यायचा आहे. टक्सलाही खूप महत्त्व आहे. तर ब्लाऊज तर तुम्ही इथं बघू शकता, एकदम सुंदर अशी आपली कटोरी इथं तयार झाली आहे. तर हे बरोबर आपल्या इथं फिटिंगच्या टायमाला बरोबर आपल्या इथं येऊन बसणार आहे. आणि कमी जास्त थोडंफार झालं तरी ते छाटून टाकायचं आहे खालून. आणि जी क्रॉस पट्टी आहे, योगपट्टी आहे आपली, ही तुम्ही अर्धा इंच खालून वाढून घ्यायची आहे. अर्धा इंच, पाव इंच वाढून घ्यायचा आहे खालच्या साईडनी, म्हणजे आपली नाही तर पुढचा भाग हा कमी पडतो. तर अशा प्रकारे तर बघू शकता, एकदम सुंदर अशी 44 साईजच्या ब्लाऊजचं माप आपलं तयार झालं आहे. तर मी आता बाही कटिंग नाही दाखवत, मी बाही कटिंगचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. आणि तुम्हालाही अजून काही कटिंगमध्ये प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तर मी त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करीन. तर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.